गोव्यातून कर्नाटकमध्ये जाणाऱ्या वाहनांना आता अनमोड तपासणी नाक्यावर प्रवेश शुल्क भरावं लागणार आहे. कर्नाटक वन खात्यानं गोव्यातून कर्नाटकमध्ये जाणाऱ्या वाहनांकडून, व्याघ्र प्रकल्प आणि राष्ट्रीय वन्यजीव उद्यानातून जाणाऱ्या वाहनांकडून प्रवेश शुल्क आकारणी सुरू केली आहे. अनमोड तपासणी नाक्यावर वाहन चालकांना प्रवेश शुल्क भरावं लागणार आहे. अवजड वाहनांसाठी प्रत्येकी 50 रुपये तर हलक्या वाहनांसाठी 20 रुपये प्रवेश शुल्क भरावं लागणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. या दरम्यान शुल्क आकारणीसाठी या मार्गावर प्रवास करणाऱ्या चालकांना अतिरिक्त शुल्काचा बोजा पडणार आहे. या शुल्क आकारणीवरून वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नव्यानं सुरू केलेली ही शुल्क आकारणी प्रवाशांसाठी अतिरिक्त भुर्दंड ठरणार हे नक्कीच आहे. महादाईचं पाणी वळवण्यावरून आधीच गोवा आणि कर्नाटक या राज्यात वाद सुरू आहेत. नुकत्याच झालेल्या कर्नाटक निवडणुकीत या राज्यात काँग्रेसचा भरघोस मतांनी विजय झाला असून लवकरच तिथं काँग्रेसचं नवं सरकार कार्यरत होणार आहे. भाजप सरकारच्या काळात बोम्मई सरकारनं महादाईबाबत घेतलेल्या निर्णयामुळे मोठे वादंग झाले होते. त्यामुळे ताजे काँग्रेस सरकार याबाबत काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.